कार्तिक मास म्हटलं की कार्तिक स्नान, काकडा ह्या सर्वांचं एक वेगळंच वैशिष्ट्य असतं. प्रत्येकजणाला वाटतं की आपण कार्तिक महिना लागला की कार्तिक स्नान करावं किंवा काकड्याला जावं. पण सर्वांना जमेलच असं नाही. तरीसुद्धा आपापल्या परीनं जेवढं आपल्याला करता येईल तेवढं कार्तिक मासामध्ये आपण करावं. आता कार्तिक मासात तर दान काय द्यायचं किंवा कार्तिक मासातील दानाचं महत्त्व काय असं म्हटलं तर कार्तिक मासातील अत्यंत श्रेष्ठ दान म्हणजे दीपदान. हे कास्य पात्रामध्ये किंवा तांब्याच्या पात्रामध्ये लाह्या तूप लावून हे दान दिलं जातं. त्यानंतर साखर, गूळ, तूप हे यथाशक्ती कोणत्याही देवस्थानाला आपण दान देऊ शकतो. काही जण या कार्तिक मासामध्ये तैलत्याग करतात. तैलत्याग व्रत म्हणजे संपूर्ण कार्तिक मासात तेल न घालता जेवणासाठी पदार्थ बनवणे आणि त्याचं सेवन करणे. त्याचप्रमाणे कास्य पात्रामध्ये अर्थात तांब्याच्या पात्रामध्ये तीळ भरून ते दान दिलं जातं. काही जण मौन व्रताचे आचरण करतात. म्हणजे जेवण करत असताना बोलायचं नाही, मौनाने जेवण करायचं. नंतर हे कास्यपात्र पूर्ण भरून मग तीळ, गूळ असं कोणत्याही साहित्याने भरून ते देवाच्या पूजेसाठी उपयोगाला येईल अशा पद्धतीनं दान द्यायचं आणि याबरोबर घंटा देखील दान द्यायची. त्यानंतर या मासामध्ये उडदाबरोबर भोपळाही दान देणे श्रेष्ठ आहे. काही जण फलव्रत करतात. म्हणजे महिनाभर फळं न खाता अगदी उपवास करणे, म्हणजे कोणतंही फळ न खाता राहणे आणि महिन्यानंतर ब्राह्मणाला एका ताटलीमध्ये सर्व तऱ्हेची फळे ठेवून ते दान द्यायने. ज्यांनी धान्यवर्ज्य केलेले असते ते सर्व तऱ्हेची धान्य दान करतात. म्हणजे या व्रताचं फळ सुफल मिळतं. आता दीपदानाविषयी सांगायचे म्हणजे 8 दिवे दान द्यावेत. तर 8 दिवे दान दिल्याने दुःख, दारिद्र्य आपल्याला कधीही येत नाही. कोणतेही दीपदान करताना दिवे जोडीनेच द्यावेत. त्यामध्ये वात घालून, थोडे तूप घालून, हळद कुंकू वाहून हे दिवे द्यावेत. रिकामे दिवे मात्र कधीही देऊ नयेत. दीपदानाचे दिवे चांदीचे किंवा कास्याचे, पितळाचे किंवा तांब्याचे असावेत. स्टीलचे दिवे असू नयेत, कारण ते लोखंडाचे असतात. लोखंडाची वस्तू दान देणे किंवा घेणे चांगले नाही. शनिप्रीत्यर्थ मात्र लोखंडाच्या वस्तूचे दान दिले तर ते चालते. त्यानंतर अन्नदान, ब्राह्मण भोजन करणे हे श्रेष्ठच आहे, चांगलेच आहे. कोणत्याही देवस्थानाला गेलं तर त्या ठिकाणी यथाशक्ती अन्नदानाचा संकल्प करून हे दान द्यावे. त्यानंतर या मासामध्ये रांगोळीचे दान दिले जाते. जी स्त्री रंगवल्लीने शालिग्राम किंवा आदिदेवता सन्निधीमध्ये स्वस्तिक, आदिमंगल रचना करते ती स्वर्गादी सुख अनुभवते. शिवाय 7 जन्म तिला वैधव्य येत नाही अशी देखील एक रूढी आहे. त्यानंतर प्रत्येक स्त्रीने घराच्या दारावर, देवघरात न चुकता रांगोळी घालावी. नंतर रांगोळी, तांबूल, दक्षिणासहित दान करावी. मीठ दान करावे असेही या मासामध्ये सांगितले जाते. मीठ दान करावे, पण मीठ जर कोणी घेत नाही मग ते देवळात किंवा अंतसंतर्पण या ठिकाणी दान द्यावे. आता सर्वश्रेष्ठ दान आपण पाहिलेले, परंतु दानात श्रेष्ठ दान असं म्हटलं तर गोदान. गोदान अत्यंत श्रेष्ठ दान आहे. म्हणून गोदान देण्याचे सामर्थ्य असणाऱ्यांनी नक्कीच हे दान द्यावे. नसता ज्यांचे ऐपत नाही किंवा हे दान देऊ शकत नाही त्यांनी चांदीची किंवा पितळी किंवा तांब्याची सवस्त गाय दान करावी. सवस्त गाय म्हणजे गाय आणि वासरू. एका ताटलीत तांदूळ ठेवून त्यावर चांदीची किंवा पितळीची गाय ठेवून तिची पूजा करावी. त्याला वस्त्र वाहून वस्त्रासहित ब्राह्मणाला ती दान द्यावी. त्यानंतर
विष्णुपाददान, गंगाजलदान, शालिग्राम, शंखदान, पारिजात पुष्पदान, चांदीने बनवलेल्या फुलांचा हार विष्णूला अर्पण करणे अशी देखील श्रेष्ठ दाने या मासामध्ये केली जातात. या मासामध्ये विविध दानं ही अत्यंत पुण्यदायी आणि फलदायी आहेत. आपापल्या ऐपतीप्रमाणे, कुवतीप्रमाणे आपण या मासामध्ये काय करायला पाहिजे हे ठरवता येते आणि त्यानुसार आपण ते दान देऊ शकतो. तसं कार्तिक स्नानाचं देखील या मासामध्ये खूप महत्त्व सांगितलेलं आहे. कार्तिक स्नान, मग जवळ जर नदी असेल आणि नदीमध्ये जर महिनाभर आपण हे स्नान केलं आणि तिथे दिवा लावून रोज पूजा केली तर त्याचं फळ वेगळंच मिळतं. अतिशय पुण्यदायी हे फळ असतं. त्याबरोबर पहाटे म्हणजे सूर्य उगवण्याच्या आधी जर आपण काकडा केला तर त्याचा देखील एक नियम असतो. कार्तिक स्नानामध्ये आपण कार्तिक स्नान आणि काकडा करणे हे खूप फलदायी आहे. अशा पद्धतीनं वेगवेगळी दानं जर आपण कार्तिक मासात करत गेलो तर नक्कीच आपण तर पुण्य कमवू शकतो, परंतु आपल्या जीवनामध्ये देखील याचा खूप आपल्याला फरक दिसून येईल. धन्यवाद.